आगामी सण उत्सव शांततेत पार पाडा या निमित्ताने तुळजापूर शहरातून पोलीस स्टेशन तुळजापूर यांच्या वतीने आज दिनांक 27 मार्च रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत शहरातून विविध भागातून रूट मार्च काढण्यात आला। पोलीस स्टेशन पासून सुरू झालेला रूट मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, दीपक चौक, भवानी रोड, महाद्वार रोड, आर्य चौक, कमाल वेस्ट, उस्मानाबाद रोड, क्रांती चौक या मार्गाने काढण्यात आला। या रूट मार्च मध्ये तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मनोज कुमार राठोड, पोलीस उपनिरीक्षक श्री विकास दांडे, पोलीस उपनिरीक्षक राहुल रोटे, पोलीस नायक पोलीस रवी भागवत, पोलीस कॉन्स्टेबल करणराव, पोलीस कॉन्स्टेबल अमोल भोपळे, पोलीस कॉन्स्टेबल देवगुणे, पोलीस कॉन्स्टेबल वानखेडे यांच्यासह मुख्यालय उस्मानाबाद येथील RCP प्लॉट होमगार्ड तसेच पोलीस स्टेशन तुळजापूर येथील पोलीस कर्मचारी असे एकूण 66 पोलीस फौजफाटा रूट मार्च निमित्ताने तुळजापूर शहरातून काढण्यात आला। एवढे पोलीस संख्या पाहून काही काळ नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली होती। मराठी न्यूज साठी राहुल कोळी, तुळजापूर।